एकदम छोटासा प्रश्न आहे माझा, माझा मूलभूत प्रश्न आहे. मंत्री महोदयांनी आपल्या उत्तरामध्ये असं म्हटलं की कॅपराउंड 1, कॅपराउंड 2, कॅपराउंड 3 झाल्याच्या नंतर संस्थेच्या स्तरावरती ही ऍडमिशन झाली होती. माझ्या माहितीप्रमाणे सरदार पटेल कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग मोस्ट कोविटेड इन्स्टिट्यूशन आहे. 95% वरतीच ज्यांना मिळतात तिथे त्या ठिकाणी त्यांना ऍडमिशन मिळतं. तर संस्थेच्या स्तरावरती ही ऍडमिशन झाली त्याचा बेसिस काय होतं, संस्थेने कुठल्या नियमांच्या अंतर्गत कुठल्या निकषांवरती ही ऍडमिशन दिली आणि त्याच्यावरती आपण संस्थेच्या या ऍडमिशन प्रोसिजर वरती आपण इन्क्वायरी करणार का? कारण प्रश्न हा फी भरली नाही हा नंतर आला, परंतु ती मुलं त्या शाळेमध्ये कुठल्या निकषांवर कॉलेजमध्ये कुठल्या निकषांवरती त्यांना त्या ठिकाणी ऍडमिशन दिलं गेलं होतं आणि मग त्यांच्या पेक्षाही जास्त मार्क असणाऱ्यांना ऍडमिशन नाकारलं गेलं, परंतु त्यांना त्या ठिकाणी ऍडमिशन मिळालं, त्यामुळे त्या ऍडमिशन प्रोसिजरती आपण इन्क्वायरी करणार का हा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. आणि ऍडमिशन प्रोसिजर काय? अजून थोडा वेळ प्रश्न चालला तर अजून काही नवीन विषयाकडे जाईल, कारण याच्यामध्ये कॅप 1, कॅप 2, कॅप 3 नंतर काही जागा उरतात, पण त्यात उरलेल्या जागा देण्यासाठी त्या कॉलेजने मेरिटवर सगळी प्रोसिजर करावी लागते. त्याची प्रोसिजर ठरली आहे, ते त्यानंतर आपल्या शासनाच्या तंत्रशिक्षण विभागाला कळवायला लागतं, ते नंतर AICTEला कळवायला लागतं, AICTE नंतर ती ॲडमिशन कन्फर्म करते. इतकी त्याची अतिशय कठोर रचना आहे. त्यामुळे एखाद्या कॉलेजला ॲडमिशन उरलीच नाही तर भाग वेगळा, उरली तर त्यांना त्यांच्या स्तरावर ती ऍडमिशन घेण्याची परवानगी आहे.